नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण जे टॉपिक स्टार्ट केलेला आहे तो म्हणजे समाजसुधारक। आणि समाजसुधारकांमधील आज जे आपण समाजसुधारक पाहणार आहोत ते म्हणजे महादेव गोविंद रानडे यांच्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन अभ्यासणार आहोत। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर आज आपण ज्या समाजसुधारकांबद्दल माहिती पाहणार आहोत ते म्हणजे वी. शिंदे म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे। तसेच त्यांना आपण कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे व महर्षी शिंदे म्हणून सुद्धा ओळखतो। त्यांचा जन्म केव्हा झाला तर वी. शिंदे यांचा जन्म 23 एप्रिल 1873 मध्ये कर्नाटकमधील जमखिंडी या ठिकाणी झाला। केव्हा झाला तर 23 एप्रिल 1873 मध्ये कर्नाटक येथील जमखिंडी या ठिकाणी वी. शिंदे यांचा जन्म झाला। आणि त्यांचा मृत्यू केव्हा झाला तर त्यांचा मृत्यू 2 जानेवारी 1944 मध्ये त्यांचा मृत्यू झाला। लक्षात ठेवा, 1873 मध्ये जन्म झाला कुठे तर कर्नाटकमध्ये आणि मृत्यू झाला 1944 मध्ये। शिंदे हे मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे त्यागाचे व निष्ठेचे प्रतीक होते। 1932-33 मध्ये बडोदा संस्थानाचे सयाजीराव गायकवाड पारितोषिक त्यांना मिळाले होते। हे मराठी समाजसुधारक, धर्मसुधारक व लेखक होते। त्यांना मी मगाशीच सांगितलं कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे व महर्षी शिंदे म्हणून सुद्धा ओळखत असत। ओके, गंबा सरदार यांनी महाराष्ट्राचे अपेक्षित मानकरी म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे। तसेच भाई माधवराव बागल म्हणतात निष्काम कर्मयोगी, कोण तर वी. शिंदे यांचा उल्लेख त्यांनी निष्काम कर्मयोगी म्हणून केलेला आहे। आणि जनतेकडून त्यांना महर्षी ही पदवी मिळालेली आहे। ओके, लक्षात ठेवा, महर्षी वी. शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे। तर महर्षी ही पदवी त्यांना कोणाकडून मिळाली तर महर्षी ही पदवी त्यांना जनतेकडून मिळालेली आहे। अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेशी जोडला। अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न राष्ट्रीय एकात्मतेशी जोडणारे समाजसुधारक कोण होते तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे होते। ठीक आहे, तर आता आपण पुढे पाहूया। तर आता आपण पाहणार आहोत त्यांचे संस्थात्मक योगदान। 1905 मध्ये मुंबई येथे तरुण अस्तिकांचा संघ त्यांनी स्थापन केला। इयर लक्षात ठेवा, 1905 मध्ये कोठे तर मुंबई येथे तरुण अस्तिकांचा संघ त्यांनी स्थापन केला। 18 ऑक्टोबर 1906 इम्पॉर्टंट आहे, डेट लक्षात ठेवा, 18 ऑक्टोबर 1906 रोजी डिप्रेस्ड क्लास मिशनची त्यांनी स्थापना केली। कोठे तर मुंबई येथे डिप्रेस्ड क्लास मिशनची त्यांनी स्थापना केली। आणि त्याचे पहिले अध्यक्ष कोण होते तर त्यांचे पहिले अध्यक्ष होते न्यायाधीश चंदावरकर। ओके, डिप्रेस्ड क्लास मिशनची मुंबई येथे त्यांनी स्थापना केली आणि त्याचे पहिले अध्यक्ष होते न्यायाधीश चंदावरकर। त्यानंतर 1910 मध्ये जेजुरी येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ त्यांनी स्थापन केली। दयाराम गिडमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था त्यांनी स्थापन केली। ओके, 1910 मध्ये जेजुरी येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ कोणी स्थापन केली तर वी. शिंदे यांनी। त्यानंतर सेवा सदन ही संस्था कोणाच्या सहकार्याने त्याने स्थापन केली तर त्यांचं नाव आहे दयामल गिडमल। ओके, दयाराम गिडमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था त्यांनी स्थापन केली। त्यानंतर अनाथ आश्रम कोणाच्या मदतीने तर रावजी भोसले यांच्या सहकार्याने त्यांनी स्थापन केले। कोठे तर पंढरपूर येथे। पंढरपूर येथे देवदासी प्रथा व व्यसनमुक्ती कार्य करण्यासाठी। याशिवाय ब्राह्मो समाजाच्या प्रसारासाठी ब्राह्मो पोस्टल मिशनची सुद्धा त्यांनी स्थापना केली। ब्राह्मो पोस्टल मिशन। 23 मार्च 1918 रोजी अस्पृश्यता निवारक संघ त्यांनी स्थापन केला। केव्हा तर 23 मार्च 1918 रोजी अस्पृश्यता निवारक संघ स्थापन केला। कशासाठी तर अस्पृश्यता प्रथेपासून मुक्तता प्राप्त करण्यासाठी। 1918 साली मराठा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची त्यांनी स्थापना केली 1918 मध्ये। त्यानंतर 1920 मध्ये पुण्यातील दुष्काळ पीडितांसाठी दुष्काळ आपत्ती निवारण संस्था त्यांनी स्थापन केली। स्त्रियांसाठी त्यांनी अहिल्याश्रम स्थापन केला। 1923 मध्ये तरुण ब्राह्मो संघ त्यांनी स्थापन केला।
त्यानंतर 1937 मध्ये बहुजन पक्षाची स्थापना सुद्धा त्यांनी केली. स्त्रियांसाठी आर्य महिला समाज, कौटुंबिक उपासना मंडळ तसेच वृद्धांसाठी संगत सभा हे सर्व त्यांचे कार्य आहेत. ओके, लक्षात ठेवा. मराठा समाजातील जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना, दुष्काळ पीडितांसाठी दुष्काळ आपत्ती निवारण संस्था, स्त्रियांसाठी अहिल्याश्रम, तसेच 1923 मध्ये तरुण ब्राह्मो समाज, 1937 मध्ये बहुजन पक्षाची स्थापना आणि स्त्रियांसाठी आर्य महिला समाज, कौटुंबिक उपासना मंडळ आणि वृद्धांसाठी संगत सभा त्यांनी स्थापन. आता आपण त्यांचं लेखन कार्य पाहणार आहोत. इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा सुद्धा, लक्ष देऊ नका. प्रार्थना समाजाच्या सुबोध पत्रिकेत त्यांनी लेखन केले. ओके, कोणत्या पत्रिकेत? सुबोध पत्रिकेत प्रार्थना समाजाच्या त्यांनी लेखन केले. 1903 मध्ये प्रार्थना समाजाच्या सदस्यांसाठी उपासना हे साप्ताहिक सुद्धा त्यांनी काढले. ओके, प्रार्थना समाजाच्या सदस्यांसाठी उपासना हे साप्ताहिक. त्यानंतर 1903 मध्ये ॲम्स्टरडॅम येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय उदार धर्मवादी परिषदेत त्यांनी भारतातील उदार धर्म या विषयावर निबंध सादर केला. ओके, हिंदुस्थानातील उदार धर्म किंवा भारतातील उदार धर्म हा निबंध त्यांनी वाचला. ओके, या विषयावर त्यांनी निबंध सादर केला. कोणत्या परिषदेत? तर सप्टेंबर 1903 मध्ये झालेल्या ॲम्स्टरडॅम येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय उदार धर्मवादी परिषदेमध्ये. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर थिएस्टिक डिक्शनरी, जागतिक उदार धर्माची माहिती सांगणारा धार्मिक ग्रंथ त्यांनी लिहिला. ओके, म्हणजे जगातील सर्व उद्धार व सहिष्णू धर्मसुधारक ज्या चळवळी आहेत या सर्व चळवळीची माहिती सांगणारा इतिहास इंग्रजीत थिएस्टिक डिक्शनरी या नावाने त्यांनी संग्रहित केला. ओके, त्यानंतर अनटचेबल इंडिया, हिस्ट्री ऑफ भारत, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे सर्व त्यांचे लेख आहेत. आणि हा इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? माझ्या आठवणी व अनुभव नावाचे आत्मचरित्र त्यांनी लिहिले आणि हे आत्मचरित्र 3 विभागामध्ये विभागलेलं आहे. ओके, 3 भागामध्ये. पहिल्या भागात त्यांनी आपल्या जीवन वृत्तांत सांगितलेला आहे, तर उर्वरित भागात शिंदे यांच्या ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, डिप्रेस्ड क्लासेस मिशन या सामाजिक व राजकीय कार्याचे विवेचन त्यांनी केलेले आहेत. ओके, इम्पॉर्टंट आहे. त्यांचं आत्मचरित्र लक्षात ठेवा, माझ्या आठवणी व अनुभव, आणि हे 3 भागामध्ये विभागलेलं आहे. आता आपण काही महत्त्वाची अशी वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तर शिमग्याच्या सणातील बिभत्स प्रकारांना आळा बसावा म्हणून त्यांनी जनजागृती मोहीम स्टार्ट केली. त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता? जर असा क्वेश्चन आला तर लक्षात ठेवा, 3 व्यक्तींची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्यांच्या उदारमतांचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता. एक तर जॉन स्ट्युअर्ट मिल. ओके, एक कोण आहेत? जॉन स्ट्युअर्ट मिल. त्यानंतर हर्बर्ट स्पेन्सर, त्यानंतर आहेत हर्बर्ट स्पेन्सर आणि त्यानंतर आहेत मॅक्स म्युलर. ओके, मॅक्स म्युलर या लेखकांच्या लेखनाचा प्रभाव त्यांच्यावर होता. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह त्यांच्या रुक्मिणी या आते बहिणीसोबत झाला होता. हे सुद्धा लक्षात ठेवा, वयाच्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न झालं होतं आणि कोणासोबत? त्यांच्या आत्या बहिणीबरोबर. त्यांचं नाव होतं रुक्मिणी. ओके, अस्पृश्यांसाठी रुपी फंड हा उपप्रकार त्यांनी स्टार्ट केला होता. अस्पृश्यांसाठी रुपी फंड. 1904 मध्ये मुंबई धर्म परिषद. ओके, लक्षात ठेवा त्यांनी स्टार्ट काय काय केलं, त्यांची वैशिष्ट्य लक्षात ठेवा. 1904 मध्ये मुंबई धर्म परिषद. 1905 मध्ये अहमदनगरजवळ भिंगार येथे अस्पृश्योद्धाराची शपथ त्यांनी घेतली होती. कोठे? अहमदनगरजवळ भिंगार येथे अस्पृश्य उद्धाराची त्यांनी शपथ घेतली होती. 1918 मध्ये मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरवली आणि अध्यक्ष कोण होते त्याचे? तर सयाजीराव गायकवाड हे त्याचे अध्यक्ष होते. ही लाईन इम्पॉर्टंट आहे. 1918 मध्ये मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरवली होती आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर सयाजीराव गायकवाड. 1921 साली झालेल्या वायकोम सत्याग्रहात. ओके, 1921 साली झालेल्या वायकोम सत्याग्रहात कोठे आहे हे? तर त्रावणकोर येथील वायकोम सत्याग्रह. इकडे तुम्ही असंही म्हणू शकता, वायकोम सत्याग्रह. अस्पृश्य सत्याग्रहात ते सहभागी झाले होते. 1935च्या बडोदा मराठी साहित्य संमेलनामध्ये तत्वज्ञान व समाजशास्त्र या शाखेचे ते
अध्यक्ष होते. लक्षात ठेवा. 1935 सालच्या बडोदा मराठी साहित्य संमेलनात ते तत्वज्ञान व समाजशास्त्र शाखेचे अध्यक्ष होते. स्त्रियांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जपानमधील विद्यापीठाच्या धर्तीवर भारतात महिला विद्यापीठ व्हावीत असे त्यांचे मत होते. शाहू महाराजांनी क्षात्र जगद्गुरुपदी मराठा व्यक्ती नेमल्याबद्दल त्यांनी त्याचा निषेध केला होता. ओके. पुन्हा मी मगाशी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितले होते की 1932 साली त्यांना बडोदा संस्थानचे सयाजीराव गायकवाड पारितोषिक प्रदान करण्यात आले होते. त्यानंतर गबा सरदार यांनी त्यांचा महाराष्ट्राचे उपेक्षित मानकरी असा तर भाई माधवराव बागल यांनी ओके भाई माधवराव बागल यांनी निष्काम कर्मयोगी काय निष्काम कर्मयोगी म्हणून त्यांचा गौरव केला होता. जर असं विचारलं तर लक्षात ठेवा कोणी केला होता तर भाई माधवराव बागल यांनी निष्काम कर्मयोगी या उपाधीने त्यांचा गौरव केला होता. जनतेकडून त्यांना कर्मवीर महर्षी अशा नावाने गौरव केला. ओके. ही सर्व डिटेल्स आपण इम्पॉर्टंट अशी इथे कव्हर केलेली आहे. तर आजचा लेक्चर आपल्याकडे संपत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.